या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहत आहे कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। त्यांना लोक कायमचे घरी बसवणार, नारायण राणेंच्या विरोधकांवर टीकास्त्र। किरण सामंतांना सीट मिळेल की नाही सांगू शकत नाही, दीपक केसरकर यांचं विधान। आणि किरण सामंतांच्या उमेदवारीसाठी कार्यकर्ते आशावादी। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूयात सविस्तर बातम्या। कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅव्हल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना। त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही। सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅव्हल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी एसी, डीप फ्रीज, कूलर तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार एसी, 4 स्टार, 3 स्टारची पूर्ण रेंज। वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध। एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध। आता अधिक वेळ दवडू नका। पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली। मोबाईल नंबर 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। रामोत्सव पहिलं वर्ष होतं, त्यावेळेला आपण सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करून प्रसिद्धी दिली होती। त्यावर्षी 17 एप्रिलला विश्व हिंदू परिषद आणि सकल हिंदू समाजातर्फे नारायण मंदिर सावंतवाडी इथे रामोत्सव साजरा होणार आहे। ते कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे, सकाळी 11:30 वाजता वेदशास्त्र पाठशाळा जी आहे तिथले विद्यार्थ्यांचं मंत्रपठण नारायण मंदिरमध्ये होईल। 12 वाजता रामजन्म त्या ठिकाणी होईल। त्यानंतर संध्याकाळी 4:30 वाजता शोभायात्रा, त्यामध्ये डान्स पथक, भजन पथक, ढोल पथक, डीजे, शाळेतील विद्यार्थ्यांचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध मंडळांचा सहभाग असेल। त्या शोभायात्रेचा मार्ग देव नारायण मंदिर इथून सुरुवात होऊन नगर परिषद, सिंधुदुर्ग आपलं SPK कॉलेज, त्याच्यानंतर तो चौक, आपल्या हॉटेलसमोरचं चौक, शासकीय गोदाम, निलागिरीस हायस्कूल, सालेवाडा हनुमान मंदिर, जयप्रकाश चौक, गांधी चौक आणि तिथून परत नारायण मंदिराकडे शोभायात्रेचा समारोप होईल। याच दरम्यान संध्याकाळी 6 वाजता किरण सिद्धे यांच्या अभिनव संगीत विद्यालय माठेवाडा यांचा गीतरामायणाचा कार्यक्रम नारायण मंदिरच्या पटांगणात होईल। रात्री 9:30 वाजता श्रीदेव सात पाटेकर दशावतारी नाट्यमंडळ निरवडे यांचा रामावताराशी संबंधित दशावतारी नाट्यप्रयोग होईल। अशा या सगळ्या कार्यक्रमाला समस्त हिंदू समाजाने अधिकाधिक संख्येने सक्रिय सहभागी व्हावं असं इथे उपस्थित सर्वांच्या वतीने मी आवाहन करतो। करा, लाईक करा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। आ आ आई, येस, ब ब बदक, क क कणीदार, ख ख खमंग, ग ग गोकुळ, अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप। गेले 2007 ते 12पर्यंत सरपंच म्हणून काम करत असताना काही मधल्या काळामध्ये काही 5 वर्ष आम्ही थांबलो, म्हणजे सेनेचं काम करत राहिलो। तरी पण आम्ही आज सेनेच्या ह्याच्यावरती काम करत गेलो, तरी पण काही विषयामध्ये आमच्या नेत्याने आमच्याकडे दुर्लक्ष, म्हणजे बरेच काळ आम्ही आज 7-8 वर्ष ह्या काळावरती त्याच्या मागे राहून पण आमचं कुठलं काम नाही। बरेच म्हणजे लहानपणापासून जे काम करत, साहेबांच्या इथे असताना पण आम्ही काम केलं, साहेबांच्या काळापासून तर आतापर्यंत काम केलं। काही दिवस आम्ही मध्ये थांबलो, आमचे कुठेतरी लोक कमी अजिबात आमच्या ह्या गावावरती दुर्लक्ष करून वेळोवेळी संपर्क साधूनही आमच्याशी कुठला संपर्क साधत नसल्यामुळे आम्ही आज साहेबांचं काम
बघल्यामुळे आम्हाला कुठेतरी विकास पाहिजे ह्या मुद्द्यावर आज सर्व लोकांना एकत्र घेऊन आम्ही त्यांच्या भेटीसाठी आलो आणि आम्ही आता प्रवेश केला आहे. आता आमची इच्छा की घासाळच्या 12 वाडीमध्ये मी वैयक्तिक जरी आमचे काही लोक अजून राहिले आहेत तरी पण प्रत्येकाचा विकासाच्या मुद्द्यावर सर्वांनी आज हा विषय घेतलेला आहे. तेव्हा साहेबांच्या इच्छेने आमच्या सर्व गावाचा विकास व्हावा हीच विनंती. आज आमच्या देवगडच्या माझ्या सहकार्यांनी आमचे संदीप साटम असतो, अमित साटम असतो, आमचे राणे आणि सगळे जणांनी एकत्र म्हणून ठरवलं की सन्मान्य राणे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना एक विशेष वाढदिवसाची भेट द्यावी. तर भेट म्हणजे काय तर तिथे भारतीय जनता पक्षाला देवगडमध्ये आणि साळशी गावामध्ये अजून मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून आज असंख्य महत्त्वाच्या राजकीय सहकार्यांचा आज आमच्या भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये आज प्रवेश झालेला आहे. ह्या सगळ्या जणांच्या आमच्या भारतीय जनता पक्षाच्यामध्ये प्रवेश झाल्यानंतर आमच्या पक्षाची ताकद ही साळशीमध्ये 100% वाढलेली आहे. यासाठी मी त्या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून त्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि आता ज्या भागाचे प्रतिनिधी म्हणून हे आमच्या पक्षामध्ये आलेले आहेत त्या भागाच्या विकासाची जबाबदारी ही भारतीय जनता पक्षाची आणि माझी असेल एवढी ग्वाही ह्या निमित्ताने मी त्यांना देतो. एकीकडे विनायक राऊत खळा बैठक येतात आणि भारतीय जनता पार्टी त्यांचेच कार्यकर्ते प्रवेश करतात. काय आहे त्यांच्या खळा बैठकीमध्ये कोणीही खळ्यात उडू नये या उद्दिष्टाने आमची मोहीम सुरू आहे. जेणेकरून 7 मेपर्यंत हम देव हमारे दो एवढेच विनायक राऊतांबरोबर राहतील एवढी काळजी माझ्या भारतीय जनता पक्षाचे सगळे सहकारी घेतील एवढा मला ठाम विश्वास आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. एक गोष्ट अशी आहे की किरण सामंत तरुण आहेत, त्यांना जर सीट मिळाली तर खूप जोमाने ते काम करू शकतील. परंतु सीट मिळेल की नाही हे आज मी सांगू शकणार नाही. त्यांना खूप मोठं भवितव्य आहे आणि हे लक्षात घेता त्यांनी पहिलीच निवडणूक आहे त्यांच्या या एकंदर राजकीय जीवनातली. त्याच्यामुळे चांगलं असं त्यांना तिकीट मिळावं अशी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. आणि तिकीट मिळालं नाही तरी ते निष्ठावानपणे प्रचार करतील आणि पुढच्या काळामध्ये येणाऱ्या आमदारकीच्या सीटमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामधले अनेक मतदारसंघ आहेत जे आमच्या वाट्याला येतील, त्याच्यामधून ते सहजासहजी निवडून येऊ शकतील आणि त्यांना खासदार म्हणून तिकीट मिळालं तरी ते मोठ्या मताने निवडून येऊ शकतील. त्यामुळे एक तरुण आणि उगवतं नेतृत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो आणि त्याप्रमाणे एक शिवसेनेचं पुढच्या काळात हे नेतृत्व निश्चितपणे उदयाला येईल याची मला खात्री आहे. ज्यावेळेला दोन्ही पक्षांची समसमान ताकद असते त्यावेळेला दोन्ही पक्ष आपल्याला तिकीट मिळावं याच्यासाठी प्रयत्न करत असतात. आणि या ठिकाणचे जे उमेदवार होते ते शिवसेनेबरोबर आले नाही, ते उबाठामध्ये गेले. त्याच्यामुळे ही शिवसेनेची सीट आहे म्हणून शिवसेनेने मागितलेली होती. आणि ही पूर्वी या ठिकाणी आदरणीय राणेसाहेब हे मुख्यमंत्री होते, केंद्रीय मंत्री आहेत, त्यांनीसुद्धा सीट मागितलेली आहे. त्याच्यामुळे भाजपने सुद्धा या सीटवर दावा केलेला आहे. जो काही निर्णय वरिष्ठ घेतील आम्ही मान्य करू आणि आम्ही निश्चितपणे त्यांना निवडून आणू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. शिवसेना ठाकरे गटाच्या टीकेला भाजपने प्रत्युत्तर दिलं. शिवसेना ठाकरे गटाच्या टीकेला भाजपनं प्रत्युत्तर दिलं असून पार्सल कोणाचं पाठवायचं हे भाजपने ठरवलं आहे.
त्यामुळे आमच्या भानगडीत पडू नका असा इशारा भाजपा मालवण शहर प्रभारी विजय केनवडेकर यांनी दिला आहे. दहशतवाद निर्माण होणार, दहशतवाद कुठलाही नसतो. आम्ही तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून 10 वर्ष काम केलेलं होतं. त्याच्यामुळे दहशतवाद काय असतो आणि दहशतवादाची पुडी सोडून कशी निवडणूक जिंकायची असते ही पूर्णपणे आम्हाला पण माहिती आहे. आणि ह्या आता पुढ्या सोडायचं विरोधकांनी सोडावं आणि काय ते विकासाच्या दृष्टीने बोलावं. आणि ह्यानंतर जर पार्सल बांधणे हे त्या गोष्टी सांगत असतील, हरी खोबरेकरांचा जेव्हा सेनेत कुठे अस्तित्वही नव्हतं ना, तेव्हा नारायण राणे साहेब मातोश्रीवरती सन्मानाने बाळासाहेब ठाकरे यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत होते. बाळासाहेबांना आपले वडील समजून त्यांचं संरक्षण करण्याचं काम जे राणे साहेबांनी केलं ते तुमच्या कधी लक्षात पण नाही. फक्त तुमच्या नेत्यांनी त्या फायली उतरणे आणि गोडवे गाण्या पलीकडे काय केलं नाही. कर्तृत्व माणसाचं असेल तर ते कधी तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी ते झाकोळल्याशिवाय राहणार नाही. टीका तुम्ही करा आमच्यावर, आमचं काही म्हणणं नाही. विरोधकांनी टीका केली पाहिजे, पण वातावरण बिघडवून करू नका. विकासाच्या दृष्टीने आमच्याबरोबर चर्चा करा, कधी पण आम्ही तयार आहोत. ते म्हणत असेल तर मालवण शहरातलं एकमेव उदाहरण आहे. माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब नेव्ही डेच्या दिवशी आले. माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी करून दाखवलं. महाराष्ट्रात 72 दिवसामध्ये राजकोट किल्ला पुनर्जीवित करून पर्यटनासाठी खुला केला आणि आतापर्यंत 5 लाख पर्यटक त्या क्षेत्राला भेटून गेले. त्याचं आर्थिक सक्षमीकरणचा हिशोब झाला आणि मग आमच्यावर टीका करा. स्टॉलवाल्यांकडे जायचं, त्यांचे मिसगाईड करायचं, किनारपट्टीवरच्या महिलांना मिसगाईड करायचं, हे सोडा. जे सर्वसामान्य जनतेला आवश्यक आहे हे भारतीय जनता पार्टी करायला कटिबद्ध आहे. आणि किनारपट्टीवरच्या महिला त्या मायक्रो फायनान्समध्ये अडकवलात ना तुम्ही, त्यांना आधी सुखरूप बाहेर काढा. मायक्रो फायनान्सकडून त्यांच्या मानेला फास लावून ठेवलात मायक्रो फायनान्सच्या ह्याच्यामध्ये. आणि त्या मायक्रो फायनान्सच्या ह्याच्यामध्ये कोणी किती कमिशन घालं याची लिस्ट पण आमच्याकडे आहे. सोडणार नाही आम्ही. सर्वसामान्य गरिबावर जर अत्याचार होत असतील, भारतीय जनता पार्टी कायम सक्षमपणे उभं राहील. आणि आमचा नेता निवडण्याचा, आमचा नेता निवडून आणण्याची जबाबदारी ही भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून ते पूर्णपणे आमच्या नेत्यापर्यंत एकसंघपणे करणे चालू आहे. यापुढे आपण कितीही म्हणा समर्थक जुने नवे, भारतीय जनता पार्टीमध्ये जुने नवे कधी नसतात, सर्व एक दिलाने करतात. आणि 100% भारतीय जनता पार्टीचा विजयच आहे. त्याच्यामुळे निवडणूक फक्त दहशतवाद हे ते असं करून निवडणुकीचा भानगडीत आपण पडू नका. सत्प्रसिद्ध भाजप आणि यावेळी मोदी साहेबांना अब की बार 400 पार ह्याच टॅगलाईनने आम्ही काम करणार. आणि चांगल्या प्रकारे नारायण राणे साहेबांचा 2014 मधला झालेला अपमान हा भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्ता हा धुवून काढून राष्ट्रीय नेत्याला आम्ही राष्ट्रीय सन्मान देणारच. पार्सल बांधायची, ज्यांची कुणाची पार्सल बांधायची आहेत त्याची पूर्णपणे त्याला पार्सल बांधायला भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे. काही काळजी करू नये. हरी खोबरेकरनी तर कधीच करू नये. आमचे सगळे नेते सक्षम होते म्हणूनच केंद्रापर्यंत जाऊ शकले. तुमचे आमदार, तुमचे खासदार, आमदार 10 वर्ष खासदारकी आमदारकी लढवतात. एक साधं मंत्रीपद नाही, एक साधं महामंडळावर कुठे यांची नेमणूक नाही, महामंडळाच्या कुठे अध्यक्षपदाची नेमणूक नाही. एवढं असताना देशाचं नेतृत्व करणाऱ्यांवर तुम्ही कधीच टीका करण्याच्या भानगडीत पडू नये. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा.
किरण उर्फ भैया सामंत यांना रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी महायुतीकडून मिळेल अशी आशा अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. फक्त सीट डिक्लेअर होते महायुतीची, ज्याच्यात जो उमेदवार असेल त्याच्यात प्रचाराचा धडाका सर्वांना दिसेल. कुडाळमधलं मतदान जर बघितलं, जर आत्ता फक्त सीट डिक्लेअर होणं गरजेचं आहे, कारण वैभव नाईक जे सेनेच्या मतावरती निवडून आले म्हणतात, त्यांना एका अपक्ष उमेदवाराने जी काही फाईट दिली होती, त्यामुळे वैभवनाचा भ्रम असेल की मी इथे आमदार असताना मला मोठं मताधिक्य मिळतं, तर ते मताधिक्य एका नवख्या उमेदवारासमोर शून्य होतं. म्हणजे जर आम्ही आता महाविकासमध्ये लढणार असोल, युतीमध्ये लढणार असोल, तर ते मताधिक्य एकत्र होऊन विचार करावा किती लीड आम्ही घेऊ. ते पक्षाचा काय आदेश असेल त्यांना उमेदवारीबाबत, त्यासाठी बोलवलं असेल. आमचा दावाच आहे ना शिवसेनेचा, किरण सामंत यांनाच उमेदवारी मिळावी. महायुतीचा प्रचार करतायत ते वरिष्ठ नेत्यावर आम्ही काय बोलणार, त्यांची भूमिका काहीतरी त्यांनाच माहीत असेल. परंतु खूप वेळ होतोय असं. हां, हे 100% आहे. ते याला तिकिटाला उशीर होल्यामुळे कार्यकर्त्या संभ्रम आहे, त्यामुळे गावागावात पोचायला थोडा वेळ होणार. नाही, आम्ही आमचा प्रचार आमच्या लेवलवर चालू केलेला आहे. प्रत्येक विभाग प्रमुख आहेत, त्यांना सांगितलेलं आहे तुम्ही गावागावात जावा आणि तुमचं नोंद हे करा, तुम्ही आपल्या शिवसेना पक्षाचा प्रचार करा. आज उद्या होईल अशी खात्री आहे. आम्हाला शिवसेनेचे असे आदेश की तुम्ही गावागावात जा आणि प्रचार करा शिवसेनेचा. महायुतीचा चालला आहे, पण आमचा विषय आहे तो आम्ही शिवसेना घेऊन जातो आहे धनुष्यबाण. त्यांच्यात संभ्रम आहे, नेमकं त्यांनाच कळत नाही म्हणजे किती लाखाने येणार आहेत. ते जुना हिशोब घालत आहे. जुना हिशोब घालू नये, कारण त्यावेळी त्यांच्याबरोबर रत्नागिरी येथील शिवसेना होती, त्या किरण सामंत होते, उदय सामंत होते, दीपक भाई होते, आमचे असे बरेच लोक त्यावेळी होते त्यामुळे आता ती परिस्थिती नाही आहे. आता तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे, त्या विषयावर आम्ही काय बोलणार. पण त्यांना माहीत आहे त्यांना आमदार बनून निवडून देणार नाही, दीपक केसरकरचा उचकीच लावू शकत नाही. ही चौकशीची काय विषय आहे, दीपक भाईंचा नीटची काय संबंध आहे, काय विषयच नाही ना. ते दीपक भाई तर कुठच्या ह्याच्यातच नसतात, कसल्या ह्याच्यात. प्रवीण भोसले आता बोलायला गेले तर त्यांचे जुने काहीतरी चांगले संबंध होते, त्या संबंधाच्या आधारावरून ते बोलत आहेत. आम्हाला अजूनही होप्स आहेत, अजूनही नाही आहेतच होप्स. 100% भैयासाहेबांना तिकीट मिळणारच आहे. उशीर झाला तरी आम्हाला भैयासाहेब जर असतील समोर तर प्रचार जास्त करण्याची गरजच नाही आहे, कारण ऑलरेडी मतदारांनी त्यांना आपला नेता म्हणून निवडलेलंच आहे. त्याबद्दल काही मी बोलू शकत नाही. तेच बघितलं आहे, पण त्याच्यावर भाष्य मी करणं चुकीचं आहे. आम्हाला काम करण्याचाच आदेश आहे. जसं आम्ही पहिल्यांदा काम करत होतो त्याच जोमाने अजूनही काम करत आहोत आणि करणार आहोत. दाखल झालेल्याच आहेत, कारण म्हणूनच आम्हाला 100% खात्री आहे. आणि जरी त्याच्यासाठी नसतील, समजा 1% जर आमच्या मनासारखं नाही झालं तर आम्हाला युतीतून प्रचार करायचाच आहे. वरिष्ठ देतील त्या नेत्यासाठी प्रचार हा करायचाच आहे. ते कार्यकर्त्यांसाठी म्हणण्यापेक्षा आपल्या फेवरमधल्या असलेल्या सगळ्याच माणसांसाठी टोप्या आणि टी शर्टच काय जे काही असेल ते सरळ देतच असतात. ते त्याच्यामुळेच आज किरण सामंत म्हणजे भैयासाहेबांच्या पाठीमागे एवढा युवा वर्ग पण आहे आणि जास्तीत जास्त लोक कार्यकर्ते म्हणजे कुठचंही त्यांच्याकडे पद नसताना म्हणजे राजकारणातून नसताना सुद्धा त्यांच्याकडे बराच वर्ग त्यांच्यासाठी आहे. म्हणूनच आम्ही खात्रीशीर सांगतो की जर आम्हाला भैयासाहेब हे उमेदवार मिळणारच आहेत आणि मिळाले तर आम्हाला जास्त प्रचार करायची गरजच नाही आहे. ते चांगल्या 1.5-2 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतीलच. तरी आम्ही युतीतून प्रचार करणारच आहोत. राणेसाहेब असले तर कालच माझं बोलणं झालं आहे ह्या संदर्भात की राणेसाहेब जरी असले म्हणजे जो कोणी उमेदवार आम्हाला युतीतून मिळेल तर त्याच्यासाठी आम्ही प्रचार करणारच आहोत. खरी आहे, कारण काय की स्वतंत्र म्हणण्यापेक्षा ते पण युतीचं कार्यालय आहे आणि भाजपने टाकलेलं पण युतीचं कार्यालय आहे. कारण आम्ही असं बंधन नाही घातलं आहे की आमच्याच कार्यालयात फक्त सेनेचीच लोकं असतील आणि भाजपच्या कार्यालयात फक्त भाजपचीच लोकं असतील असं. पण प्रत्येकाला वाटतं की आपल्या जिथे कार्यालय असेल तिथे आपली माणसं येऊन हक्काने बसू शकतील. त्याच्यासाठी प्रत्येकाचं स्वतंत्र कार्यालय आहे, पण ते युतीचंच आहे. मुळीच नाही आहेत, सगळे एकत्र काम करत आहेत.
शिवसेनेच्या वतीने जे बूथ वाईज म्हणजे गावागावांमध्ये जे बूथ प्रमुख असतील किंवा शिवदूत असतील, ही सर्व यंत्रणा या ठिकाणी आम्ही कार्यान्वित केलेली आहे. या ठिकाणी पूर्वीपासूनच आमचे विभाग प्रमुख या प्रत्येक गावामध्ये जाऊन आपापली जी नेमून दिलेली कामं आहेत हे चोख बजावत आहेत. त्या ठिकाणी आम्ही युतीतून आम्हाला जो उमेदवार देतील त्याचं काम करायचंच आहे. तरी पण भैयासाहेब म्हणजे आपले किरण सामंत यांच्यासाठी आम्ही सुरुवातीपासूनच इच्छुक असल्यामुळे त्यांचं काम आम्ही एक आज 3 ते 4 महिन्यापूर्वीपासूनच सुरू केलं आहे. पण युतीतून जी सीट सुटेल त्याचा पण प्रचार केला जाईल सर्वांमध्ये सांगून. नाही, आमच्या पक्षाच्या वतीने असं काहीच नाराजगी वगैरे कसं चित्र कधी झालंच नाही. म्हणजे इकडचे जे तालुका, आता आम्ही 2 तालुका प्रमुख आहोत किंवा जिल्हा प्रमुख आहेत, हे कणकवलीतनं काम हे करत असतात. पण आम्ही जे काय असतील ती म्हणजे कुडामधील काही मिटिंग असतील किंवा काय असतील ते अटेंड करणे किंवा कणकवलीत असतील जिल्हाचे संदर्भातले मिटिंग, तर त्या ठिकाणी आम्ही जाऊन येऊन काम करत असतो. असं आमच्यामध्ये वैयक्तिक असे भेदभाव काहीच नाही आहेत. 100% महायुतीला या ठिकाणी 100% लीड भेटणार अशी आम्हाला खात्री आहे. संपूर्ण नाही, मग आम्ही जे काम केलं आहे सध्याच्या ह्याच्यावर प्रत्येक बूथ वाईज आता 156 टोटल बूथ आहेत. कुडाळ शहरामध्ये 14 आहेत टोटल म्हणून. आणि परत आम्ही एक शिवदूत म्हणून एक अभियान राबवतो आहे. बघितलं तर नाही म्हटलं ते 70 ते 80 हजाराचं लीड आम्हाला मिळेल इकडनं कुडाळमधनंच. वैभव नाईकांचं कामच बघा ना काय केलं आहे ते. जर काम केलं असतं तर त्यांना रिझल्ट मिळाला असता. मागची 10 वर्षात वैभव नाईकांनी जी कामं केली आहेत आणि आता जी कामं झाली आहेत भैयांच्या रूपात म्हणा, किरण सामंत यांच्या किंवा युतीच्या मार्फत जी कामं झाली आहेत ती भरपूर आहेत. त्याच्यामुळे आम्ही तळागाळापर्यंत पोचलो आहोत आणि संपूर्ण लोकांचा असा एक हे पकडला आहे की यंदा बदल हा पाहिजेच आहे. त्यावेळी नक्कीच बदल होणार आहेत. 10 वर्ष त्यांना दिली आहेत. 10 वर्षात कुठचा विकास झाला नाही आहे, कुठचा जवळजवळ एखादा प्रकल्प आला नाही आहे, रस्त्यांच्या तर अक्षरशः चाळणच झाली आहे. त्या प्रत्येक पक्ष आपापला दावा करतच बसणार आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यावर काय बोलणार आम्ही. आता तर सगळे आम्ही एकत्रच बसलो आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला काय दिसून येत आहे का अशी आमच्यात गटबाजी आहे काय? कुठेच नाही आहेत. सगळे मिळून मिसळून असतात. आता सकाळपासून इकडेच बसून आहोत. जिल्हा प्रमुख आहेत, जिल्हा संघटक आहेत, तालुका प्रमुख आहेत, शहर प्रमुख आहेत. त्याच्यामुळे असे विरोधी पक्ष आहेत ते काहीतरी चुकीच्या अफवा करतात. कारण पक्षात कुठेतरी खच्चीकरण होईल या विषयाने. किरण सामंतांना तिकीट मिळेल ही आमची 100% इच्छा आहे आणि अपेक्षा आहे आणि मिळणारी आम्हाला गॅरंटी आहे. आणि थोडंसं खचून लोक जाणार कारण एक आशावादी आहेत. पण आम्ही युतीचा जो उमेदवार देणार आहेत त्यांचा प्रचार करावाच लागणार आहेत. असणार आहे राणेसाहेब असून ते वरिष्ठ आहेत ते कोणी जरी असला युतीचा उमेदवार तरी आम्ही प्रचार करणार आहोत. प्रवीण भोसले आणि दीपक केसरकरांचं जुनं नातं तुम्हाला माहीतच असेल. त्यांच्यात काय चाललं आहे त्याच्यामुळे फुकटच्या अफवा पसरवण्याचं काम आहे. कुठेतरी आपसात यांचं चांगलं चाललं आहे. केसरकर साहेब म्हणा किंवा उदर साहेब भैया सामंत म्हणा किंवा नारायण राणे साहेब. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. कधी निवडणूक येते आणि मोदींना परत तिसऱ्यांदा पंतप्रधान करतो अशी घाई लोकांना लागली असल्याचं नारायण राणे यांनी सांगितलंय. पाहूयात. वंदे वंदे राणे साहेब आगे बढो. राणे साहेबांचा राणे साहेबांचं आगमन झालेल्या टाळ्यांच्या गजरात जोरदार सर्वांनी साहेबांचं स्वागत करा. त्यांच्यासोबत आदरणीय आमदार नितेशजी राणे साहेब, शक्ती केंद्र प्रमुख, शिवसेनेचे विभाग प्रमुख, जोरदार नायकांचं स्वागत करूया. आदरणीय आमदार नितेशजी Happy
परिस्थिती म्हणजे अशी आहे, उमेदवार जेव्हा जाहीर व्हायचा तो होईलच, पण तोपर्यंत एकूण दिवस जे आहेत आता 26 दिवस आजपासून कमी होत चालले. त्यामुळे असलेल्या दिवसांमध्ये लोकांपर्यंत जावं, मोदींची भूमिका, मोदींचं कार्य म्हणजे BJPची आयडिओलॉजी लोकांना सांगावी आणि येणाऱ्या निवडणुकीला वन साईड मतदान BJPच्या बाजूने म्हणजे मोदींसाठी जनतेने करावे अशी आम्ही विनंती करतो आणि त्यासाठी मोदींचं कार्य लोकांसमोर नेतो आहे अतिशय चांगला. बघा ना, मी सांगण्यापेक्षा लोक कधी निवडणूक येते आणि मोदींना परत तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवतो आहे ही घाई लोकांना आहे. आणि जे फेल्युअर सगळ्या बाबतीत झालेले आहेत, सैरावैरा झाले आहेत, ज्यांच्या तोंडून चांगले शब्द येत नाही, त्यांना कायमच्या घरी बसवण्याची तयारी लोक दाखवतात. करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. 16 एप्रिलला खासदार विनायक राऊदे इंडिया आघाडीच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल करणार असून यावेळी आम्ही मोठे शक्ती प्रदर्शन करणार असल्याचं संजय पडते यांनी सांगितलंय. पाहूयात. महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत साहेब यांचा 16 तारीखला रत्नागिरी येथे फॉर्म भरला जाणार आहे. त्या फॉर्म भरण्यासाठी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतून असंख्य शिवसैनिक, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व हितचिंतक हे फॉर्म भरण्यासाठी येणार आहेत. गेल्या 5 वर्षापूर्वी ज्या पद्धतीमध्ये फॉर्म भरायला रत्नागिरीमध्ये लोक आले होते त्याच पद्धतीने यावेळी त्याच्यापेक्षा जास्त यावेळी फॉर्म भरण्यासाठी रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्गातील शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सामील होणार आहेत. त्याच्यात राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेनेचे कार्यकर्ते सामील होणार आहेत. प्रत्येक जिल्हा परिषदमधून या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळजवळ 50 जिल्हा परिषदचे मतदारसंघ आहेत, नगर परिषद शहरं आहेत. अशा सगळं धरून हजाराच्या संख्येने कार्यकर्ते हे रत्नागिरीमध्ये दाखल होणार आहेत. गेले 10 वर्ष या मतदारसंघामध्ये खासदार विनायक राऊत हे प्रतिनिधित्व करत आहेत. सर्वसामान्यातला खासदार अशी त्यांची ओळख झालेली आहे. आज आपण पाहिलं असं खळाच्याही बैठका होतात, प्रत्येक खळा बैठकीमध्ये 200 ते 250 स्थानिक कार्यकर्ते, शिवसैनिक असो, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असो आणि महिला वर्ग असो, महिला वर्ग अगदी जातीनिशी उपस्थित राहत आहे. कारण महिला बचत गट म्हणा यांच्या माध्यमातून सुद्धा गेल्या 10 वर्षामध्ये खासदार विनायक राऊत साहेबांनी चांगल्या प्रकारे काम केलं होतं आहे. त्यामुळे चांगल्या प्रकारे महिलासुद्धा उपस्थित राहतात. आणि या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जर मतदार जास्त कोण असतील तर महिला आहेत. त्यामुळे जे खेळा बैठकी सावंतवाडी मतदारसंघ असो, कुडाळ मतदारसंघ असो, कणकवली मतदारसंघ असो, सगळ्या ठिकाणी चांगल्या प्रकारे उपस्थित आहेत. आणि जे स्थानिक मुद्दे आहेत, खऱ्या अर्थाने ही निवडणूक जी आहे ती देशाची निवडणूक आहे. देशाचे प्रश्न हे संसदेत मांडण्याचं काम गेल्या 10 वर्षामध्ये खासदार विनायक राऊत साहेबांनी केलेलंच आहे. मग भले मराठा आरक्षण असो, ओबीसीचे प्रश्न असो, धनगर समाजाचा प्रश्न असो, अनेक प्रश्न या लोकसभेमध्ये खासदार विनायक राऊत साहेबांनी मांडण्याचा प्रयत्न केला. या सिंधुदुर्ग जिल्ह्याला जे आजपर्यंत मेडिकल कॉलेज मंजूर होत नव्हतं, अडवणूक होत होते, तोसुद्धा सभागृहामध्ये विषय खऱ्या अर्थाने घेतल्यानंतर ते मेडिकल कॉलेज मंजूर झालं. त्याचप्रमाणे हायवेचा प्रश्न, हायवेचा आज आपण टप्पा बघितला असेल की जवळजवळ हा टप्पा पूर्णत्वास सिंधुदुर्गाचा खारेपाटणपासून अगदी पत्रादेवीपर्यंत पूर्णत्वास आलेला आहे. उर्वरित कामंसुद्धा लवकरात लवकर मार्गी लागतील. आपल्याला माहिती असेल की ज्यावेळी कोविडची परिस्थिती होती, सगळे विद्यार्थीपासून घरात होते, पण त्यावेळी काही ठिकाणी रेंज येत नव्हती. पण सगळ्यात जास्तीत जास्त BSNLचे टावर म्हणा मंजूर करण्याचं काम खासदार विनायक राऊत साहेबांच्या माध्यमातून झालं आहे. आणि बऱ्याच ग्रामीण भागातसुद्धा अभ्यास करताना मुलांना रेंजसुद्धा चांगल्या प्रकारे ग्रामीण भागातसुद्धा त्यावेळी मिळत होती. महाविकास आघाडी हे तिन्ही पक्ष, मग शरद पवार राष्ट्रवादी असो, राहुल गांधी, सोनिया गांधी काँग्रेस असो, हे सर्व उद्धवसाहेब असो, हे सर्व शिवसैनिक मनाने एक झालेले आहे. ज्यावेळी 2.5 वर्ष या
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे होते. उद्धवसाहेब ठाकरे असताना खऱ्या अर्थाने या जिल्ह्याला आगळा आणि वेगळा विकास या जिल्ह्याचा खऱ्या अर्थानं झालेले आहेत. आणि आजही जे विकास कामं पूर्वी जी मंजूर झालेली होती, त्यांना स्टे होती, ती आता विकास कामं सुरू झालेली आहेत. आणि सुरू झाल्यामुळे या जिल्ह्याला आपल्याला माहिती असेल कोविडमध्ये काय परिस्थिती होती, पण आपल्या कोविडमध्ये या जिल्ह्यामध्ये आमदार वैभव नाईक, खासदार विनायक राऊत यांच्या माध्यमातून जे आपलं ऑक्सिजन प्लांट असो, जे हॉस्पिटल्स होती, आपलं कुडाळचं महिला बालकल्याण हॉस्पिटल असो, सिव्हिल हॉस्पिटल असो, अनेक प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे सुविधा या कोविडमध्ये या जिल्ह्याने खऱ्या अर्थाने आरोग्य विभागाने दिलेल्या होत्या. कुठल्याही प्रकारचे ऑक्सिजन या जिल्ह्यामध्ये कमी पडले नाही आणि कमीत कमी या जिल्ह्यामध्ये मृत्युमुखी कोविडमध्ये खऱ्या अर्थाने पडले. त्याचं खऱ्या अर्थाने जर श्रेय असेल तर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे. तुम्हाला माहिती असेल की महाराष्ट्रामध्ये ना देशामध्ये 5 नंबरचं मुख्यमंत्री म्हणून उद्धवसाहेबांची ओळख झाली होती. मुंबईचा आपल्याला प्रश्न माहिती, धारावीच्या विषयात असो, खऱ्या अर्थाने मुंबईमध्ये वातावरणाचं खऱ्या अर्थाने कोणी काम केलं ते मुंबई महानगरपालिका म्हणा, आणि उद्धवसाहेबांच्या माध्यमातून कोविडमध्ये जीव वाचवण्याचं काम खऱ्या अर्थाने त्यावेळीसुद्धा त्या परिस्थितीतसुद्धा कोविडमध्ये आपले मुख्यमंत्री उद्धवसाहेबांच्या माध्यमातून झालं. ही जाणीव सर्वसामान्य जनतेला आहे. या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक मुंबईकर मुंबईतून कोकणात आले, त्यांनासुद्धा ग्रामीण भागामध्ये ज्या शाळा होत्या त्या ठिकाणीसुद्धा राहण्याची व्यवस्था करून त्यांना चांगलं करण्याचं काम खऱ्या अर्थाने या त्यावेळी आरोग्य विभागाने या चांगल्या प्रकारे काम केलेलं होतं. माझं स्पष्ट म्हणणं आहे, आमचा अधिकृत उमेदवार जाहीर झालेला आहे. अजून विरोधकांचे उमेदवार जाहीर झालेले नाहीत. नेमकं राणेसाहेब आहेत की किरण सामंत हेच लोकांना अजून कळत नाही. खऱ्या अर्थाने आमचा प्रचार सुरू झालेला आहे, पण अजून का घाबरतात? कारण आम्हाला पूर्ण खात्री आहे की विनायक राऊत साहेब या मतदारसंघामध्ये 2.5 लाख मतधिक्यांनी निश्चित निवडून येणार आहेत. त्यामुळे आजही ते उमेदवार डिक्लेअर करत नाही, कारण त्यांना स्वतःलाही खात्री नाही आहे की आपण निवडून येऊ शकतो. मग नेमके उमेदवार कोण? राणेसाहेब की किरण सामंत? आज का वेळ होतो आहे? महायुतीला सिंधुदुर्गाचा कालची पण 10,000ची यादी जाहीर झाली. मग अजूनही मला तुम्ही सांगा सिंधुदुर्ग रत्नागिरी उमेदवार का जाहीर होत नाही? ह्याचं आत्मपरीक्षण महायुतीने करावं. कारण सिंधुदुर्ग जनतेला खऱ्या अर्थानं खासदार कसा असतो, खासदाराचं काम काय असतं, तरी खासदाराने कधी जरी देशाचे प्रश्न संसदेत मांडले तरी खासदाराने सर्वसामान्य माणसाचे प्रश्नसुद्धा स्थानिक लेवलला सोडवण्याचा प्रयत्न केला. मग अगदी कलेक्टर ऑफिसपासून स्थानिक लेवलला ज्या काही विकास कामं असतील, रस्ता, लाईट, वीज, पण ह्या मूलभूत गरजा आहेत, त्यांनी पूर्ण करण्याचं काम केलं. पण देशातसुद्धा सर्वसामान्य जनतेचे प्रश्न संसदेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आणि 6 नंबरचा खासदार म्हणून त्यांची त्यावेळीसुद्धा देशामध्ये नाव लौकिक झालं. आणि मला निश्चित खात्री आहे की त्याचं जे खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोक आपला वाटणारा खासदार हा विनायक राऊत हा जनतेच्या मनातला खासदार आहे. त्यामुळे लोकांनी आताच ठरवलं आहे की उद्याचा जर ह्या मतदारसंघाचा खऱ्या अर्थाने खासदार कोण असेल तर खासदार विनायक राऊतच असतील आणि 2.5 लाखाच्या मतधिक्यांनी खासदार विनायक निवडून येतील याची मला पूर्ण खात्री आहे. भाजप आणि शिंदे शिवसेना हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. आजही मुख्यमंत्री बोलूनसुद्धा का भेट होत नाही हे अजून मला काही माहिती नाही. पण का भेट होत नाही, का अजून उमेदवारी डिक्लेअर होत नाही, दोन्ही बाजूचा विषय आहे. त्यामुळे त्यांच्या विषयात आम्हाला काय बोलण्याची गरज नाही. आम्ही आमचा उमेदवार आम्हाला जिंकायचा आहे. कोण पडणार, कोण निवडून येणार त्याविषयी आम्ही कसे निवडून येणार आणि आम्ही लोकांसमोर कसे जाणार. सर्वसामान्य शिवसेना हा विचार उद्धव बाळासाहेब ठाकरे हा लोकांपर्यंत पोचवण्याचं काम आम्ही यावेळी निश्चित करणार. आणि खऱ्या अर्थाने कोकणी माणसाला मोठं करण्याचं मुंबईमध्ये जर कोणी काम केलं असेल तर खऱ्या अर्थाने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, सर्वसामान्य कार्यकर्ते आज शिवसेनेमुळे मोठ्या पदापर्यंत पोचलेले आहेत. आणि भविष्यातसुद्धा नवीन कार्यकर्तेसुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे लोकप्रतिनिधी म्हणून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तयार होतील अशी मला खात्री आहे. या जिल्ह्यामध्ये 2-2 मंत्री असताना जर ही परिस्थिती होत असेल तर आणि काय बोलायचं. एका बाजूला ही जी आपली कॅड्रिलिक कॅथलॅब हे स्थलांतर होणं हे थांबवण्याचं काम कोणी केलं पाहिजे. एका बाजूला केंद्रीय मंत्री आहे, इथे पालकमंत्री आहेत, ह्या दोघांचं काम आहे. त्यांनी खऱ्या अर्थाने थांबवण्याचं काम केलं पाहिजे आणि त्यांची ड्युटी आहे. आज खऱ्या अर्थाने ते का थांबत नाही, नाहीतर शिवसेनेला
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना रस्त्यावर यावं लागेल आणि आम्हाला परत एक यातलं थांबवण्यासाठी आंदोलन करावं लागेल. श्रद्धा आणि सबुरी हे सांगणारे दीपक केसरकर एका बाजूला ज्यावेळी कुणकेश्वरला गेले होते तिथे समोर सांगतायत की हेच उमेदवार म्हणून, दुसऱ्या ठिकाणी सांगतायत की राणे आले तरी चालतील. नेमकं केसरकरांच्या मनात काय आहे हे समजायला कोणाला मार्ग नाही, त्यांच्या मनात काय असतं हे कोणाला कळू शकत नाही. त्यामुळे नेमकं केसरकरांना उमेदवार समजा ना ते दोघांचं भांडण आणि तिसऱ्याचा लाभ कधी होऊ शकतो काय सांगता येत नाही. त्यामुळे केसरकरसुद्धा उद्या उमेदवार होऊ शकतात. त्यांची महत्त्वाकांक्षा खूप मोठी आहे, कारण त्यांची पूर्वीपासून मोदींचे संबंध जवळचे आहेत आणि त्यांनी मोदींना भेटून मागे काही गोष्टी सांगितलेल्या होत्या, तेच सांगत होते. त्यामुळे कदाचित ते येऊ शकतात, काही सांगू शकत नाही. भाजप आहे ते, कारण ते प्रत्येक वेळी सांगत असतात की माझी शेवटची निवडणूक, माझी शेवटची निवडणूक. 3 निवडणुका झाल्या, आता 4थी पण ते निवडणूक लढवतील. त्यामुळे त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवू नये. केसरकर खोटं रेटून बोलत असतात. त्यामुळे केसरकरांनी असं म्हणू नये की मला 6 महिन्यापूर्वी उमेदवारी पाहिजे होती, कारण केसरकर दरवर्षी सांगतात. कारण मला पुरं आठवतं मागच्या वेळी एक संजू परब म्हणून ते व्यक्ती होती, तो आमच्या पक्षात आहे शिवसेनेत, आमची बैठक पण झाली होती. त्याने शब्द पण खोटा घेतलेला आणि पुढची निवडणूक तू लढव म्हणून सांगितली होती. पण तीच निवडणूक दीपक केसरकरांनी लढवली. त्याचा साक्षीदार संजय पडतेच आहे. त्यामुळे राजकारणात कोणी किती कोणावर विश्वास ठेवावा ह्याचं आत्मपरीक्षण केसरकरांनी करावं, आम्हाला करण्याची गरज नाही. आम्ही शिवसैनिकच आहोत. कसं आहे, शेवटी पक्षाचा विषय आहे. उमेदवारी कोणाला न देणं घेणं हे आमचा विषय नाही. महाविकास आघाडी आहे, ज्यावेळी कोण उमेदवार ठरेल भविष्यात तो पक्षश्रेष्ठी जो उमेदवार देतील तो उमेदवार त्या मतदारसंघात असेल, आमदारकीतच म्हणतायत ना, आमदारकीला असेल तो मग भविष्यात जो उमेदवार देतील त्याचं महाविकास आघाडी काम करेल. ईडी केंद्रातून लागते, राज्यातून लागत नाही. त्यामुळे केंद्रात जो कोण निवडून येईल तो ईडी लावेल केसरकरला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी फ्रीज कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅव्हल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबईत जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅव्हल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी एसी, डीप फ्रीज कूलर, तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार एसी, 4 स्टार, 3 स्टारची पूर्ण रेंज. वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दवडू नका. पत्ता आरवा एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619 61 15 58 आणि 9130 34 79 08. माडखोल येथील पराडकर फार्मच्या माध्यमातून देशी विदेशी ताज्या आणि पौष्टिक भाज्यांचं उत्पादन घेतलं जातं. एकाच पॉली हाऊसमध्ये 6 भाज्यांचं उत्पादन घेतलं जात असून येत्या रविवारी 14 एप्रिलला एक्स्पो बाईट या ब्रँडचं अनावरण करण्यात येणार आहे, अशी माहिती प्रगतशील शेतकरी मनोज पराडकर यांनी दिली. तर या शुभप्रसंगी उपस्थित राहण्याचं आवाहन त्यांनी सिंधुदुर्गकरांना केलं आहे. आपल्या माडखोलला जे एक फार्म हाऊस आम्ही घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही विदेशी भाज्या घेतो, ब्रोकोली, चेरी टोमॅटो, झुकिनी, आणि विशेष आकर्षण म्हणजे एकाच पॉली हाऊसमध्ये आम्ही साधारणतः 6 भाज्या घेतो, जे एक वेगळं आम्ही प्रयोग केला आणि तो सक्सेसफुलही झाला. या व्यतिरिक्त आम्ही ऑयस्टर मशरूम एक आमचं प्रॉडक्ट आहे जे फुल्ली ऑर्गॅनिक आहे आणि ते सध्या मार्केटमध्ये खूप चालू आहे आणि आम्ही त्याचं प्रोडक्शन अजून वाढवतो या सगळ्यांचं आणि वेगवेगळे पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आम्ही सप्लाय करण्याचं आमचं मनोधैर्य आहे. आणि गोवा पण आम्ही मार्केट घेऊ, पण पहिले सिंधुदुर्ग, कारण आम्ही सिंधुदुर्गातले असल्यामुळे पहिलं प्राधान्य सिंधुदुर्ग जिल्ह्यालाच असणार. 14 तारखेला आम्ही आमच्या ब्रँडचं एक्झो बाईट म्हणून आमचा ब्रँड आहे त्याचं इनॉग्रेशन आम्ही ठेवलं आहे माडखोलला, जिकडे आमचं फार्म हाऊस आहे. आणि त्यावेळेला अभिनेते, प्रसिद्ध अभिनेते राजेंद्र शिसतकर आणि आमच्या इकडचे कोकणातले
सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्रसाद देवधर हे प्रमुख पाहुणे म्हणून त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर तुम्हा सगळ्यांना विनंती करण्यात येत आहे की तुम्ही अवश्य इथे या आणि ही संकल्पना बघा. करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. त्यांना लोक कायमचे घरी बसवणार, नारायण राणेंचं विरोधकांवर टीकास्त्र. किरण सामंतांना सीट मिळेल की नाही हे सांगू शकत नाही, दीपक केसरकर यांचं विधान. आणि किरण सामंतांच्या उमेदवारीसाठी कार्यकर्ते आशावादी. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.